हाय नमस्कार मित्रांनो, गौरव प्रकाशन आणि क्रिएशनमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो। आणि आज तुमच्या मनात प्रश्न असेल ना की रस्त्यावर आपण जात असताना ज्या गाड्यांवरती जे कंटेनर लोड केलेले असतात ते नेमके कसे केलेले असतात, हा तुम्हाला प्रश्न पडतोच ना। तर त्याचं उत्तर मी घेऊन आलेलो आहे। कलमार नावाचं मशीन आहे जे कलमार, जिमी, सॅमी अशा 2-3 कंपन्या आहेत त्या बनवतात। त्याच्यामध्ये प्रचंड ताकदीचं हायड्रोलिक सिस्टम बसवलेली असते। जे मशीन 40 ते 45 टन अगदी लीलया उचलतं आणि त्याच्या चारही बाजूला 4 कोपऱ्यांमध्ये लॉक सिस्टम असते। ज्या कंटेनरमध्येही 4 कोपरे असतात त्याच्यामध्ये ती लॉक सिस्टम अगदी व्यवस्थित बसते आणि त्यानंतर हायड्रोलिक पॉवरच्या साहाय्यानं कलमार तो कंटेनर उचलतो आणि लीलया तिथे गाडीवरती अथवा जमिनीवरती ठेवतो। आणि ह्या कलमारमध्ये अतिशय ताकद असते मित्रांनो। तंत्रज्ञानाने मानवी जीवन किती सुसह्य केले नाही का। ज्यावेळी आपण हे अजस्र असं कलमार मशीन पाहतो ना त्यावेळी आपल्यालाही तसंच वाटतं। तंत्रज्ञानाचा शोध मानवी आयुष्यामध्ये कितीतरी सुख घेऊन आलंय असं म्हणायला हरकत नाही।